दिला. ठीक आहे. रिलॅक्स. ओके. रिलॅक्स. ओके. श्वास घ्या. सोडा. ओके. रिलॅक्स. श्वास घ्या. ओके. रिलॅक्स. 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 तुमचं नाव काय सर? जगन्नाथ विश्वनाथ अंधारे. अच्छा. तुम्ही कुठं इथं अकोल्यामधली जागा? नाही, गाव शिर्ला अंधारे. अच्छा. तुम्हाला हे थेरपी इथं आहे हे कोणाद्वारे माहिती पडली? हे नाना पाटील चोरे. चोरे. अच्छा. तर प्रॉब्लेम काय होता तुम्हाला? प्रॉब्लेम म्हणजे 1900 आणि 2015मध्ये मला पॅरालिसचा अटॅक आला होता. बर त्याच्यातून मी बरं झालो. बर. परंतु पाय चालताना असा हिसका घासत मारतो. घासत चालत होतं, हिसका मारत होतो. बर. आता त्याच्यावर 3 दिवस ट्रीटमेंट घेतली. आता एकदम आराम आहे. बर. तर आता म्हणजे या ट्रीटमेंटपासून खुश आहात तुम्ही? हो, खुश. या ट्रीटमेंटच्याबद्दल लोकांना काय सांगू इच्छिता? लोकांना हेच सांगतो की तुम्ही इकडे तिकडे खर्च केल्यापेक्षा यांच्याशी संपर्क साधून तुम्ही त्याचे ट्रीटमेंट घ्या.